नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात व्हिजन वार्ता। व्हिजन वार्ता मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत। म्हैस पालन व्यवसायामध्ये रेड्याला अनन्यसाधारण महत्त्व असते, कारण ज्यांच्या गोठ्यामध्ये जातिवंत रेडा असतो त्यांचा गोठा हा नेहमीच चांगला असल्याचे मानले जाते, कारण गोठ्यामध्ये असणाऱ्या म्हशी ह्या चांगल्या प्रतीच्या राहत असतात। सध्या नवीन ब्रीड तयार करण्यामध्येही अनेक ठिकाणी भर दिला जात आहे। शेतीला पूरक व्यवसाय म्हणून म्हैस पालन व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढत आहे। गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर येथील लिंगूर या गावातील काशीनाथ मारुती घोगरे या माजी सैनिकाकडे हेल्मेट रेडा नावाचा जाफराबादी रेडा आहे। या रेड्याचे डोके दिसायला हुबेहूब हेल्मेटच्या आकाराचे आहे, यामुळे या भोल्याला हेल्मेट रेडा असे देखील म्हणतात। भोल्या रेडा हा हेल्मेट रेडा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला आहे। बार्शी येथील कृषी प्रदर्शनामध्ये हा रेडा आला होता, याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले। याला हेल्मेट रेडा का म्हणतात ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आणि असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिजन वार्ता चॅनलला सबस्क्राइब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा। बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा। हा जाफराबादी रेडा भोल्या आम्ही लहानपासून आमच्या घरच्या मशीना तयार झालेला रेडा आहे। सांभाळ 3 वर्षाचा रेडा आहे हा, आणि ह्या रेड्यापासून आम्हाला उत्पत्ती चांगली होत आहे आणि आमच्या घरच्या मशीना वगैरे ब्रीडिंगसाठी वगैरे आम्ही वापरतोय। बाहेरच्या मशीना पण मी ब्रीडिंगसाठी वापरतोय, आणि परत आम्हाला याचा महिन्याकाठी 80-90 हजार रुपयाचा फायदा होतोय। आणि परत आम्हाला याला हेल्मेट रेडा का म्हणतात? हेल्मेट रेडा ह्या रेड्याला हेल्मेट रेडा म्हणून नाव पडलेलं आहे। हा रेडाचं डोसकं एकदम हेल्मेट आकारासारखं दिसतंय जनतेला, त्याच्यासाठी जनतेनेच नाव ठेवलेलं आहे हेल्मेट रेडा म्हणून। राज्यात कुठे असं नाही रेडा? नाही, सध्या कुठे नाही आहे आता। तुमच्याकडे? हो, आमच्याकडेच आहे। आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरी आमच्याकडे खुराक रेग्युलर तुम्ही जनावरांना घालताय तेच रोजचा खुराक असतो याला। 3 वर्षाचा रेडा आहे हा। आणि